पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्ताने सेवा सप्ताहाचे से आयोजन करण्यात आले आहे चौदा जून रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शहरात अनेक ठिकाणी त्यांना शुभेच्छा देणारे होर्डिंग्स लागलेले आहेत आज त्यांच्या कार्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सहा जुलैपर्यंत जवळपास तीन आठवडे विविध शासकीय व सामाजिक उपक्रमांचे आयोजन आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात करण्यात आलेले आहे यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड ईश्रम कार्ड आभा कार्ड आधार कार्ड पॅन कार्ड मतदार कार्ड पीयूसी कार्ड आरोग्य तपासणी डोळे तपासणी विद्यार्थी व खेळाडूंचा सन्मान वृक्षारोपण तसेच रोजगार आयोजन केले जाणार आहे अंबरनाथ पोलीस स्थानक गोळीबार प्रकरणी आमदार गणपत गायकवाड हे सध्या तुरुंगात आहेत मात्र त्यांच्या अनुपस्थित त्यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या सेवा सप्ताह पार पाडत असून पहिल्या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते शिबिराला असंख्य नागरिकांनी उपस्थित राहून रक्तदानाचे पुण्य कमावले मीही रक्तदान केलेलं आहे आज कल्याणपूर्वतील आमचे सर्वांचे लाडके दमदार आमदार या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक मोठ्या प्रमाणात ब्लड डोनेशन कॅम्प या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे मोठ्या उत्साहात सर्व कार्यकर्ते परिसरातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होऊन स्वतः स्वतः मनाने या ठिकाणी ब्ल ब्लड डोनेशन करत आहे तरी हा आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांसाठी माननीय जनसेवक आमचे गणपतशेठ गायकवाड आज जनतेच्या सेवक म्हणून नेहमी काम करत असतात पण आज पन, जन, लवकर, ते आमच्यात काही कारण नसून पण आम्ही सगळेजण सर्व कार्यकर्ते या ठिकाणी प्रार्थना करतो ब्लड डोनेशन देऊन की आमचे गणपत लवकर आमच्यात यावे आणि जनतेची सेवा करावी जनतेच्या मनातले आमदार हे जनतेसाठी लवकरात लवकर जनसेवेसाठी उपलब्ध व्हावे हीच आम्ही प्रार्थना करतो जय हिंद जय महाराष्ट्र आज चौदा जून जैसा की हमारे कार्य सम्राट आमदार श्री गणपत सेठ गायकवाड़ जी का जन्मदिन है और आमदार साहब हमेशा सा अपना जन्मदिन सेवा के रूप में मनाते हैं तो इस साल भी 14 जून से लेकर पूरा एक महीने का सेवा सप्ताह का कार्य रखा गया है आज चौदह जून पहला दिन है आज विश्व रक्तदान दान करने का दिन भी है तो बहुत ही शुभ अवसर पर है तो हमारे कल्याणपुर के सभी कार्यकर्ताओं ने मिलकर ये निर्णय लिया कि हम सब शुरुआत जो है एक ऐसी चीज़ से करेंगे कि जिस जो कि जीव लोगों को जीवन जिससे मिलता है तो वो सबसे बड़ा कार्य है रक्तदान एक बहुत बड़ा महान कार्य है तो आज वही सुबह दस बजे से आमदार साहब के ऑफिस में जो है ए, ब्लड डोनेशन कैंप रखा गया है यहाँ पर सभी आम नागरिक और हमारे जो भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता हैं सामाजिक लोग हैं सभी लोग यहाँ पर भारी संख्या में सुबह से आके रक्तदान कर रहे हैं और भी आगे हर दिन 14 जून से ले आगे पूरा एक महीना तक हमारा पूरा सेवा सप्ताह का अनेकों कार्यक्रम दिया गया है वो आपको कार्यालय से पूरा लिस्ट मिल जाएगा तो हम सब आज ये जन्मदिन के अवसर पर बहुत सारे आयोजन सुबह बहिनी जो है अनेकों कार्यक्रम में आज सफाई अभियान भी है अनेकों कार्यक्रम में हमारा पूरा महिला टीम और आमदार साहब की सौभाग्यवती मैडम जी भी निकली हुई हैं तो आज अनेक क्षेत्रों में भी और सेवाओं के कार्यक्रम चल रहे हैं हम लोगों को यहाँ पर रक्तदान शिविर देखने की जिम्मेदारी मिली है तो हम सब अपने आमदार साहब को दीर्घायु हों और इसी तरह सेवा का कार्य करते रहें हम सब ईश्वर के चरणों में यही प्रार्थना करते हैं और अपने आमदार साहब को जन्मदिन की अपने पूरी टीम की तरफ से बहुत बहुत बधाई देते हैं पहले तो आज बहुत खुशी का दिन है हमारे कार्य सम्राट दमदार आमदार गणपत के गायकवाड़ जी का जन्मदिन है उसके शुभ अवसर पर ब्लड डोनेशन कैंप का आयोजन किया गया है तो सबसे पहले काम हमने यही किया कि रक्तदान किया है उसके बाद मैं यही कहूँगा जितने ज्यादा से ज्यादा लोग यहाँ आ सके रक्तदान करें और इस दिन को इस दिन को और शुभ बनाए रक्तदान करके मैं मनीष राम आज यहाँ पे जो ब्लड डोनेशन कैंप का आयोजन किया हुआ है माननीय आमदार श्री गणपत शेख जी गायकवाड़ के शुभ जन्मदिन के अवसर पर वहाँ पे आके मैंने रक्तदान किया है और सबसे यही अपील करूँगा ज़्यादा से ज्यादा लोग आके यहाँ पे रक्तदान करें धन्यवाद आज ये मोटा प्रमाण में रक्तदान होता है तरी माननीय शेठ गायकवाड़ आम सर्वानी लड़के आमदार आपला मानूस अपला आमदार आज आम का ही कारणा मु नसा नसा मु एक मन दुखा है पन थोड़ा दिवस ये आ जनसागर या ठिकाणी उपस्थित राहील हीच अपेक्षा करतो आणि सर्वांनी ब्लड डोनेट करून माननीय गणपसेठ गायकवाड यांना शुभेच्छा देण्यासाठी ही प्रार्थना करतो सर्वप्रथम कल्याणपूर्वचे जे आमदार आहेत गणपत गायकवाड यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आहे ज्यात कल्याणपूर्व तिसगावमध्ये भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे तुम्ही पाहू शकता मोठ्या संख्येने जे आहे परिसरातील नागरिक विधानसभेतील नागरिक रक्तदान करण्यासाठी आलेले आहेत आणि आज दादा नाही आहेत ती खंत वाटते आहे मनाला दादा लवकर येतील कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत गौतम बुद्धांच्यानी खुलेशाव आंबेडकर यांच्या चरणी मी वंदना करतो आणि दादांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा ब्युरो रिपोर्ट इंडियन टी व्ही न्यूज